ठ ठा ठी ठी ठू ठू ठे ठै ठो ठाऊ ठम ठहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. ठ ठा ठी ठी ठू ठू ठे ठै ठो ठाऊ ठम ठहा. आता पटापट बोलूया. ठ ठा ठी ठी ठू ठू ठे ठै ठो ठाऊ ठम ठहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.